उदयनराजे भोसलेंनी भाजपमध्ये प्रवेश केला, त्यांच्या भाजप प्रवेशानं अनेक प्रश्न जे आहेत ते उपस्थित झालेले आहेत. त्या प्रश्नांची उत्तरं जी आहेत ती शोधण्याचा प्रयत्न करणारा हा खास रिपोर्ट आपण पाहणार आहोत. नाही होय नाही होय म्हणत उदयनराजे भोसले यांनी अखेर भाजपमध्ये प्रवेश केला. तसं पाहिलं तर एका अर्थानं उदयनराजे स्वगृही परतले आहेत. सातारा लोकसभा मतदारसंघात अपक्ष निवडणूक लढवण्यापासून ते 1998 मधील भाजप प्रवेश, पुढे काँग्रेस, राष्ट्रवादी आणि आता पुन्हा भाजप असा उदयनराजे भोसले यांचा राजकीय प्रवास आहे. आता उदयनराजे भोसले यांच्या भाजप प्रवेशाचा फायदा नेमका कोणाला होणार, भाजपला की उदयनराजे भोसले यांना? त्याचबरोबर साताऱ्यातील राजकारणात याचा काय परिणाम होईल असे अनेक प्रश्न उपस्थित होत आहेत. उदयनराजे भोसले हे छत्रपती शिवाजी महाराज यांचे वंशज असल्यामुळे मराठा आणि इतर समाजामध्ये त्यांची लोकप्रियता अफाट आहे. भाजपवर आधी आरोप झाला की त्यांच्याकडे मराठा नेतृत्व नाही आणि आता उदयनराजेंच्या रूपात भाजपला मोठं मराठा कार्ड मिळालं असंच म्हणावं लागेल. मुख्यमंत्री फडणवीस यांच्या कार्यकाळात मराठा आरक्षणाचा विषय मार्गी लागला, मात्र विधानसभा निवडणुकीत याचा राजकीय फायदा उठवण्यासाठी एक मराठा कार्ड गरजेचं होतं, ते उदयनराजेंच्या निमित्तानं भाजपनं मिळवलं. उदयनराजे यांची लोकप्रियता अफाट आहे, विशेष करून मराठा तरुणांमध्ये ते जास्त लोकप्रिय आहेत, त्यामुळे उदयनराजे राज्यभर प्रचार करू शकतात, राज्यभर गर्दी देखील खेचू शकतात. तिला सातारा जिल्ह्यात त्यांच्या बालेकिल्ल्यामध्ये खिंडार पाडण्यात मोठे यश मिळालं आहे आणि उदयनराजे यांच्या पक्षप्रवेशामुळे सातारा जिल्ह्यातल्या 3 विधानसभा मतदारसंघांच्या संघावरती मोठा परिणाम होण्याची शक्यता आहे. कारण उदयनराजे यांना मानणारा वर्ग येथे मोठ्या प्रमाणात आहे. आज महाराष्ट्रात त्यांना मान आहे, त्यामुळे सातारा जिल्ह्यात त्यांचा जो चाहता वर्ग आहे तो आज निश्चित उदयनराजेंच्या बाजूनेच कल देणार. त्यामुळं आज इथं भारतीय जनता पार्टी निश्चित त्यांना मोठं यश मिळालं आहे. सातारा लोकसभा मतदारसंघाची हक्काची जागा म्हणून राष्ट्रवादीचे नेते उदयनराजे यांच्याकडे पाहत होते. 2014 आणि 2019 या दोन्ही लोकसभा निवडणुकांमध्ये नरेंद्र मोदी यांचा करिश्मा होता, पण साताऱ्यातील निकाल त्यामुळे बदलले नाहीत. त्यामुळे उदयनराजे पक्षात असणं हे राष्ट्रवादीसाठी फायद्याचं आणि गरजेचं होतं, पण तसं झालं नाही. किंबहुना सातारा लोकसभा पोटनिवडणुकीत उदयनराजे भोसले यांच्या विरोधात राष्ट्रवादी काँग्रेसला तगडा उमेदवार शोधावा लागणार आहे. निवडणुकीचं बघितलं तर भाजपला ह्या सातारा जिल्ह्यात खातं उघडता आलं नव्हतं. या निवडणुकीत ते निश्चितपणे खातं उघडू शकतील. या कामी मोठी मोलाची मदत खासदार उदयनराजेंची होणार आहे. खासदार उदयनराजेंना जर अजून भाजपने जर ताकद दिली, केंद्रात जर मंत्रिपद दिलं, तर संपूर्ण महाराष्ट्रावर त्यांच्या माध्यमातून भाजपला प्रभाव टाकता येईल, जागा वाढून घेता येतील असं मला वाटतं. आता जर लोकसभा निवडणूक झाली तर राष्ट्रवादी पुढे आता उमेदवार कोण असाल हा मोठा प्रश्न निर्माण होणार आहे. सध्या तरी राष्ट्रवादीकडं माजी राज्यपाल श्रीनिवास पाटील वगळता कोणताच सक्षम उमेदवार तरी दिसत नाही, पण ही निवडणूक लोकसभेची येणारी राष्ट्रवादीला एवढी सोपी राहिलेली नाही. साताऱ्याच्या राजकारणाचा विचार केला तर आणखी एक महत्वाचं नाव म्हणजे शिवेंद्र राजे, उदयनराजे यांचे चुलत भाऊ. खर तर या दोन भावांचं पटत नाही हे साताऱ्यातील प्रत्येकालाच माहीत आहे. जेव्हा शिवेंद्र राजे भाजपात गेले तेव्हा एक प्रकारची अस्वस्थता उदयनराजे यांच्या मनातही कदाचित उभी राहिली असेल, कारण त्यांचा राजकीय प्रतिस्पर्धी सत्ताधारी पक्षात गेला होता, त्यामुळे कदाचित उदयनराजेंना देखील सत्तेच्या जवळ जाण्याची गरज वाटली असेल. एकूणच उदयनराजेंच्या भाजप प्रवेशानं राज्याच्या राजकारणात मोठी उलथापालथ झाली आहे. येणाऱ्या निवडणुकीत त्यामुळे पश्चिम महाराष्ट्रात मतांचं ध्रुवीकरण होणार यात शंकाच नाही. अविनाश पवार, AM News, सातारा.